बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोरील पटांगणावर आज सायंकाळी 5 वाजता महायुतीची जाहीर सभा होणार आहे. या सभेत खासदार नारायण राणे नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. पाहूयात. जिल्ह्यात नगर परिषद नगरपंचायत निवडणुकानंतर जिल्ह्यात महायुतीमध्ये मतभेद पाहायला मिळाले. त्यानंतर पुन्हा एकदा भाजप आणि शिंदे शिवसेना हे एकत्र येताना दिसत आहेत. माजी केंद्रीय मंत्री तथा भाजप खासदार नारायण राणे यांच्या स्वागतासाठी सर्वच कार्यकर्ते पदाधिकारी हे बांदा ते कणकवलीपर्यंत खासदार नारायण राणे यांचं जल्लोषी स्वागत करणार आहेत. यावेळी पालकमंत्री नितेश राणे, कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे व भाजप आणि शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. खासदार नारायण राणे यांच्या समर्थनार्थ जय नारायण या टॅगलाईन खाली भव्य रॅली बांदा ते कणकवली काढण्यात येणार आहे.